पिंपरी चिंचवड मध्ये संचारबंदीच्या नव्या नियमावलीनंतर व्यापाऱ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय, पण काही बेजबाबदार नागरिकांना मात्र संचारबंदीचा विसर पडलाय. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये किराणा व्यापाऱ्यांनी जे निर्बंध लादलेले आहेत त्याला 100% प्रतिसाद दिलेला आहे. शहरातील जवळपास सर्वच भागातील किराणा मालाची जी दुकानं आहेत ती बंद करण्यात आलेली आहेत. 11 नंतर चांगला प्रतिसाद एकंदरीत किराणा व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. मात्र पिंपरी चिंचवडकरांना नेमकं झालंय काय असा प्रश्न गेले काही दिवस उपस्थित होतोय. कारण पिंपरी चिंचवड चिंचवडकर जे आहेत ते संचारबंदीला काही गांभीर्यानं घेत नाहीत असंच चित्र रस्त्यावरचं दिसतं आहे. 12 वाजून गेल्या तरी रस्त्यावर एवढी मोठी वर्दळ दिसते. व्हॉट्सअप ग्रुपवर जो जोक फिरतोय की पिंपरी चिंचवड शहरावर जी वाहनं फिरत आहेत ते पाहता 80% लोक अत्यावश्यक सेवेत आहेत की काय अशा पद्धतीचा जोक जो व्हॉट्सअपवर फिरतोय, तशीच परिस्थिती रस्त्यावर दिसते. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत. मोठी वाहनांची गर्दी जी आहे ती रस्त्यावर दिसते. एकंदरीत व्यापाऱ्यांनी या संचारबंदीला लॉकडाऊनला चांगला प्रतिसाद दिला असला तरी पिंपरी चिंचवडकर जनता मात्र ही संचारबंदी गांभीर्यानं घेत नाही. एकीकडे कोरोना रुग्णांची संख्या प्रचंड वाढते, मृत्यूचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. अशा स्थितीमध्ये संवेदनशीलपणे वागत नियमांचं पालन करणं गरजेचं आहे, मात्र नेमकं तेच होताना दिसत नाही. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली. सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही पॅनलनी अनेक मतपक्षांना संधी दिली. शेतकऱ्यांच्या दुधाला 2 रुपये जास्त दर देऊन गोकुळचा ब्रँड अमूलपेक्षाही मोठा करू असं आश्वासन विरोधी पॅनलनं दिलंय. तर दुसरीकडे गोकुळच्या कामकाजावर शेतकऱ्यांचा विश्वास आहे. विरोधकांकडे आता मुद्दे राहिलेले नाहीत असा पलटवार सत्ताधाऱ्यांनी केला. नांदेडमध्ये महानगरपालिकेनं 200 खाटांचं नवं कोविड सेंटर जलदगतीनं उभारलंय. पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते या कोविड रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आलं. मंगल कार्यालयाची इमारत भाडेतत्वावर घेऊन हे सेंटर सुरू केलंय. यात महापालिकेचेच आरोग्य कर्मचारी सेवा देणार आहेत. दरम्यान 200 खाटांचं जम्बो कोविड सेंटरमध्ये सध्या केवळ 67 बेड असताना उद्घाटनाची घाई करण्यात आली अशी टीका विरोधकांनी केली. पिंपरी चिंचवडमध्ये हिंजवडी पोलिसांनी आरटीपीसीआरचे बनावट रिपोर्ट देणाऱ्या दोघांना अटक केली. राकेश कुमार वैष्णव आणि पित्तर देवासी अशी त्यांची नावं आहेत. प्रवास करण्यासाठी कोरोना टेस्ट निगेटिव्ह असणं बंधनकारक आहे. हिंदुकडी प्रवाशांना 500 ते 600 रुपयांना कोरोना निगेटिव्ह रिपोर्ट देत होते. नागपुरात दिवसा ढवळ्या एका तरुणीची हत्या करण्यात आली. तांडापेठ भागातली ही धक्कादायक घटना आहे. पिंकी वर्मा समृद्ध तरुणीचं नाव आहे. सोमवारी दुपारी घरासमोर उभी असताना 2 आरोपींनी तिच्यावर चाकूनं सपासप वार केले. अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात तिनं आवाज उठवला होता. या प्रकरणातून तिची हत्या झाली का असा संशय व्यक्त करण्यात येतोय. 5 पावली पोलीस या प्रकरणी पुढील तपास करतायत. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24